नमस्कार, मी संगीता तडे. आपला आवाज आपली सखीची संचालिका, विभागीय संपादिका आपला आवाज न्यूज नेटवर्क. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवारातर्फे आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना हा प्रश्न आहे की आपला आवाज आपली सखी नक्की काय आहे. तर आपला आवाज न्यूज नेटवर्क चॅनल आहे. आपली सखी हे आपल्या सखींसाठी एक हक्काचं व्यासपीठ आहे. हे असं व्यासपीठ आहे की ज्याची सुरुवात आत्ताच 26 जानेवारीला सुरुवात झालेली आहे आणि आज आपण 15 ऑगस्ट म्हणजे ह्या 5 महिन्याच्या कालावधीत जवळजवळ 10,000चा टप्पा म्हणजे आपली सखीची मेंबरशिप ही आपण 10,000वर आपली पोहोचलेली आहे. आणि लॉकडाऊनच्या काळात आपला आवाज आपली सखी फेसबुक ग्रुप हाही जवळपास 10,000चा टप्पा गाठलेला आहे. तर सगळ्यांना हाच प्रश्न आहे की नक्की काय. तर नक्की काय म्हणजे ह्या सगळ्या 10,000 सख्या एकत्र होऊन एका व्यासपीठावर विविध कार्यक्रमाच्या अंतर्गत एकत्र येतात, खूप छान एन्जॉय करतात. फक्त एन्जॉयच करत नाही तर खूप सगळ्या त्यांना छान सख्याही मिळालेल्या आहेत, मैत्रिणी मिळाल्या आहेत आणि एकमेकींना त्या छान साथही देत आहेत. लॉकडाऊन सुरू व्हायच्या आधी खूप छान कार्यक्रम झाले. आपण सेलिब्रेशन केलं होतं, आपले 10,000 मेंबर्स झाले म्हणून छान लावणीचा कार्यक्रम केला, फ्रेंडशिप डे साजरा केला होता, व्हॅलेंटाईन डे साजरा केला. त्याचप्रमाणे सुगरणीचा एक कार्यक्रम आपण किचन क्वीन म्हणून केला होता आणि विविध नाटकं जी सगळ्यांनाच आवडतात. सगळे वयोगटातील लोक म्हणजे वयोगटातील म्हणता येईल की 16 वर्षापासून तर 70 वर्षापर्यंतच्या आपल्या सगळ्या महिला त्यामध्ये एकत्र आल्या होत्या आणि छान नाटकांचाही एन्जॉय केला होता. पण ह्या लॉकडाऊनच्या काळात सगळे इव्हेंट स्टॉप झाले. मग करायचं काय. तर मग त्यासाठी आपली सखी फेसबुक पेज आणि ग्रुप हे दोन्ही आपले आहेत आणि त्या ग्रुपवरती विविध कार्यक्रमांची सुरुवात झाली. आणि ते कार्यक्रम म्हणजेच प्रत्येकीला आवडणारा आणि प्रत्येकीशी निगडीत असणारा असा विषय होता. त्यामध्ये छान नऊवारी साडी होती, चांदीची झळाळी होती, छोट्या मुलांसाठी दहीहंडीचा विषय होता. खूप छान सारे सगळे कृष्ण नटून आले होते, राधा कृष्ण. आणि त्याचबरोबर दिव्यांची झळाळी झाली. आणि आत्ता सगळ्यांसाठी 15 ऑगस्ट आपली भारतीय वेशभूषा विविधतेने नटलेले प्रत्येक राज्यातून वेगवेगळी वेशभूषा तुम्ही सादर करायची आहे. म्हणजेच काय की आपण काहीतरी निमित्ताने छान तयार होतो. जसं पंजाबी वेशभूषा असेल, गुजराती असेल, राजस्थानी असेल, बंगाली असेल. मला जी आवडती ती वेशभूषा म्हणजे अशी प्रत्येक सखीने असं म्हटलं पाहिजे की अरे मला ही आवडते मग मी ती वेशभूषा करणार. आणि ती सगळ्यांनी तशी करून आपल्यासमोर सादर केलेली आहे. म्हणजेच आपल्या फेसबुक पेजवरती ते फोटो अपलोड केलेले आहेत आणि याचं छान सगळे वेगवेगळे जजिंग करतात. खूप छान वाटतं. प्रत्येकजण प्रत्येकीच्या फोटोला लाईक्स करतात, कमेंट्स देतात, म्हणजे एकमेकींना साथ देतात. तर ह्याचबरोबर असं वाटलं की जस्ट फोटो आणि गेम खूप झाले. प्रत्येकीला काही ना काही व्यवसायाची ह्याला जोड पाहिजे. कारण प्रत्येक सखी काही ना काही व्यवसाय करते आणि त्यासाठी आपलं व्यासपीठ याचा काय उपयोग होऊ शकतो. मग ह्या व्यासपीठावर आम्ही उद्योजिका ही संकल्पना आणली आणि खूप छान त्याला प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर आमचा बिझनेस कट्टा, आपली सखी बिझनेस कट्टा, प्रत्येकीने आपला आपला बिझनेस त्या कट्ट्यावरती शेअर करायचा आहे आणि ज्यांना जे पाहिजे म्हणजेच एका सखीला एका सखीकडनं मदतीचा हात अशीच ती संकल्पना होती आणि तीही खूप छान पद्धतीने चालू आहे. प्रत्येक सखीला काही ना काही बिझनेस तिथे प्रमोट करता येतो आणि त्यांचा बिझनेस खूप चांगल्या प्रकारे प्रमोट होऊन तो चालू आहे. म्हणजे सुरू आहे. म्हणजे काय की त्यांना त्याच्यात छान प्रतिसाद मिळतो आहे. आणि किचन कट्टा तर ही संकल्पना खूपच भारी. कारण लॉकडाऊनच्या काळात सगळ्यांनी इतके छान छान पदार्थ बनवलेत, आपल्या कुटुंबाला खायला घातलेत, स्टेटसला ठेवलेत, फेसबुकवर पाठवलेत. पण आम्ही ती एक संधी दिली आपला आवाज TV नेटवर्कच्या माध्यमातून की तुम्ही त्या रेसिपीबरोबर आपल्या TV वर झळकणार. म्हणजेच छानसा तुमचा रेसिपीबरोबरचा व्हिडिओ काढायचा आहे, तो आपण छान एडिट करतो आहे आणि त्याच्याबरोबर तुम्ही ती रेसिपीची काय महत्त्व आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काय वेगळेपणा केलेला आहे हे सांगता सांगता तुम्ही छान TV वर झळकताय. तर अशी ही संकल्पना आपल्या सखीची आहे. मेंबरशिप पण चालूच आहे, पण अजूनही खूप छान त्याला आपल्याला अजून मोठ्या प्रमाणात न्यायचं आहे आणि यासाठी मला पाहिजे तुमची साथ. तर पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.